नमस्कार मंडळी, आता आपण आहोत पंढरपूरमध्ये आणि हे आहे पंढरपूर नगरी. आणि आता ह्या वेळेला आपण आलो आहे चंद्रभागेच्या तीरी. पुढे ती नदी आहे आणि पाणी जरा कमी आहे पण ठीक आहे. हे आहे माझ्या मागे आहेत मंदिरं. चला तर मग मी तुम्हाला मंदिरं दाखवतो. पंढरपूर. पंढरपूर हे सोलापूर जिल्ह्यातील एक महत्त्वपूर्ण ठिकाण असून अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, सर्वांची विठुमावली अर्थात पांडुरंगाची नगरी म्हणजेच पंढरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका मने पेठ भूमी वरी हे वैकुंठ, म्हणूनच पंढरपुराला वैकुंठ असेही म्हणतात. पांडुरंगाचे दर्शन घेण्याआधी भक्त पुंडलिकाचे दर्शन घेण्याची प्रथा आहे. चंद्रभागेच्या पात्रात भक्त पुंडलिकाचे मंदिर आहे. एकदा पांडुरंग भक्त पुंडलिकाच्या भेटीसाठी आले पण भक्त पुंडलिक आई वडिलांच्या सेवेत मग्न होते. पुंडलिकाने विठ्ठलाला उभे राहण्यासाठी वीट दिली. याच विटेवर पांडुरंग 28 युगे उभा आहे. भक्त पुंडलिकाचे दर्शन घेऊन पांडुरंगाच्या दर्शनासाठी आपण निघतो. मंदिराच्या प्रवेशद्वारावरच संत चोखामेळा यांची समाधी आहे. त्यानंतर संत नामदेव यांचे दर्शन होते. नामदेव पायरीवर नतमस्तक होऊन मंदिरात जाता येते. श्री गणेशाचे दर्शन घेऊन मंदिराच्या सभामंडपात आपण येऊन पोहोचतो. येथेच आखीव रेखीव सभामंडप व गरुड खांब आहे. यानंतर आपण गाभाऱ्यात येऊन पोहोचतो. सावळा विठुराया 28 युगे कमरेवर हात ठेवून येथेच उभा आहे. विठुरायाची मूर्ती स्वयंभू वालुकामय शिळेची आहे. मस्तकी मुकुट कपाळी चंदन टिळा मकर कुंडले उजव्या हातात कमळाचे देठ तर डाव्या हातात शंख आहे. तसेच पायाखाली दगडी वीट असे आपल्या विठ्ठलाचे रूप आहे. पांडुरंगाचे दर्शन घेऊन श्री रुक्मिणी मातेचे दर्शन घेण्यासाठी आपण येऊन पोहोचतो. हे मंदिर विठ्ठल मंदिराच्या पाठीमागील बाजूस आहे. मंदिरात उंच चौथऱ्यावर रुक्मिणी मातेची पूर्वाभिमुख मूर्ती आहे. मातेच्या हात विठ्ठलाप्रमाणे कमरेवर आहेत. मातेला सौभाग्य अलंकार व कुंकवाचा मळवट भरला आहे. मातेचे प्रसन्न रूप बघून मन देखील प्रसन्न होते. मंदिराच्या आवारात परिवार देवता आहेत. यात श्री महालक्ष्मी मंदिर, रामलक्ष्मण, शैनेश्वर, अष्टकालभैरव, गणपती, काशी विश्वेश्वर, लक्ष्मीनारायण, काळभैरव, काशी रामेश्वर, एकमुखी दत्त, भक्त प्रल्हाद, नरसिंह, गरुड, हनुमान या देवतांचे दर्शन घेऊन आपण देवळातून बाहेर पडतो. देवळाच्या वाड्यापासून सुमारे 2.25 किलोमीटर अंतरावर विष्णुपद आहे. विष्णुपदाकडे जात असताना संत जानाबाई यांचे मंदिर लागते. पुढे चंद्रभागेच्या नदीपात्रात 16 दगडी खांबावर उभे मंदिर आहे, तेच विष्णुपद. गोपाळपूरकडे जात असताना संत जानाबाई यांचा ताकाचा डेरा लागतो. येथे माथा टेकून आपला प्रवास संपतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.